मग आम्ही कसं घाललाच नाही ते हाती घाललं लांबडा बनायचं सारे अदरक मुर्गा मसाला घेते असते ना अंडे मसाला नसते आधी नुसतं अंडे जिरा मसाला मसाला किती कमी नसतो
कर नहीं शक्कर कांदा तर समजलो देखो वापस करेंगे apa nih tuh nah kan ini aku kan bulatin ini mana ya naik bulatin gitu naik Judulnya Baby spot jadi